सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। स्वरया फाउंडेशनने आमच्या जिल्हावासियांना असा भव्य कार्यक्रम दाखवला, यासाठी मी आभारी आहे। लहान मुलांचं भवितव्य घडवण्याचं, त्यांना संस्कार आकार देण्याचं संस्थेचे प्रयत्न हे पुण्याचं काम आहे। वेंगुर्लेत एवढे कार्यक्रम मी केलेत, सर्वात मोठा हाच कार्यक्रम असावा असे गौरवोद्गार आमदार निलेश राणेंनी काढलेत। वेंगुर्लेत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते। पण ज्यांनी हा कार्यक्रम इथे आयोजित केला त्या धनंजय महाजन आणि त्यांच्या परिवाराचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की मला माहीत देखील नव्हतं की असा कार्यक्रम ते काही घेणार आहेत। खरा माझा आणि त्यांचा परिचय ठाण्यामध्ये एका कार्यक्रमाला त्यांनी मला बोलवलं होतं आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांची संस्था आणि त्या संस्थेने लहान मुलांचं एक शाळा तिकडे सुरू केली होती आणि त्याच्या समारंभासाठी मला सन्माननीय महाजन यांनी मला तिथे बोलवलं होतं। मी गेलो आणि त्यानंतर माहित नाही असं नातं काय झालं की सातत्याने ते मला कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाला बोलवत राहिले। महाजन साहेब, मी मनापासून आपला आभार ह्याच्यासाठी व्यक्त करतो की आपल्याला काही मिळणार आहे का या कार्यक्रमातून, तर नाही। आपण पैशासाठी हे सगळं करताय का, तर नाही। आपल्याला निवडणूक लढवायची आहे का ह्या विभागातून, तर नाही। बरोबर ना? नाही ना? खात्री करून घेतली, नाही तर अर्ध व्यासपीठच माझ्याशी नाराज व्हायचे। आणि एवढा काही हेतू नसताना फक्त माझ्या लोकांना इकडे हे सगळं बघता यावं यासाठी आपण हे जे काय एवढं भव्य दिव्य चित्र उभं केलं ना, त्यासाठी मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो की आपण हे सगळं दाखवलं माझ्या जिल्हावासियांना। संजू बोलला ते खरं आहे, खरं तर काही कारण नव्हतं हे सगळं करायचं। आपण जे प्रेम दाखवलं मला, असे माझे वाढदिवस साजरा करणारे होते काही पूर्वी, पण त्यातले तुम्ही नाहीत याची खात्री मला आहे। कारण का तुम्ही संस्था चालवत हे सगळं उभं केलं। त्या लोकांनी जमिनी परप्रांतीयांना विकून हे सगळं उभं करायचंय, म्हणून तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये जमीन आसमान फरक आहे। त्यांचा हेतू वेगळा होता, तुमचा हेतू चांगला आहे आणि ज्याचा हेतू चांगला असतो खरोखरच तुमची संस्था उद्या त्या संस्थेला, कारण का तुम्ही लहान लहान मुलांना शिकवताय, त्यांचं भलं करताय, त्यांना एक आकार द्यायचा प्रयत्न करताय, त्यांना संस्कार द्यायचा प्रयत्न करताय। हे पुण्याचं देखील काम आहे आणि त्यातला पैसा तुम्ही या सगळ्या कार्यक्रमांसाठी टाकताय। मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देऊ शकतो, वहिनी साहेबांना मनापासून शुभेच्छा देऊ शकतो की आपण त्यांना परवानगी देताय माझ्यावर एवढे सगळे पैसे उडवायला। खरा हा मनाचा मोठेपणा तुमचा आहे। खरं तर तुम्हाला वेगळा पुरस्कारच दिला पाहिजे की एका व्यक्तीसाठी एवढा पैसा खर्च करणं आणि हे सगळं उभं करणं, काही त्याच्यामध्ये मनामध्ये हेतू नसताना खरोखरच मी फक्त आपल्याला आभार एवढेच शब्द आपल्यासमोर मी ठेवू शकतो। आज वेंगुर्ल्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम होतोय। मी एवढे कार्यक्रम वेंगुर्ल्यामध्ये केले मनीष दळवी साहेब, मला असं वाटतं सर्वात मोठा कार्यक्रम म्हणजे हाच असावा, कारण का जिथे नजर जाते तिथपर्यंत लोक पसरलेली आहेत। महाजन साहेब, मनापासून आपलं अभिनंदन करतो। एवढा मोठा कार्यक्रम आपण यशस्वी करून दाखवलात। हे सगळे कलाकार आपण इकडे आणलेत। मला असं वाटतं जे सिंगर इकडे होते ते सलमान अली, फार नावाजलेले आणि फार नाव कमवलेले हे सिंगर आहेत। मी त्यांचंही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि आता ते आलेत तर आपण भरभरून त्यांना टाळ्या द्या, कारण का आपल्या कोकणामध्ये आल्यानंतर त्यांना अशी समज घेऊन जाऊ दे, इथे भरपूर टाळ्या आणि शिट्ट्या मिळतात, नुसतं त्यांच्याकडे बघत राहू नका। अनेक वेळेला आपल्या कोकणामध्ये सगळे मोठमोठे कलाकार येतात, कार्यक्रम झाल्यानंतर आम्हाला विचारतात, साहब इधर ताली नहीं बजाते क्या कोई? वे लोग ताली मन में बजाते हैं।
तर असं काही करू नका, कारण का त्यांच्या स्मरणामध्ये, त्यांच्या मेमरीमध्ये हे बसलं पाहिजे की मी सर्वात उत्तम कार्यक्रम, सर्वात उत्तम प्रतिसाद मला कुठे मिळाला असेल तर तो वेंगुर्ल्यात मिळाला, ही भावना घेऊन ते आपल्या घरी परत गेले पाहिजे. म्हणून एवढा जो काय मोठा कार्यक्रम आपण आपल्या समोर इथे आयोजित करण्यात आलेला आहे, आपण सगळ्यांनी मला शुभेच्छा देण्यासाठी हा कार्यक्रम इथे आयोजित केला. ज्यांनी आयोजित केला त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. सन्माननीय मनीजी दळवी, आपण माझ्याबद्दल अतिशय चांगलं बोललात. नेहमी मला भावाप्रमाणे आपण प्रेम केलं, मनापासून आपले मी आभार व्यक्त करतो. जे बोललात आपण मनापासून बोललात. संजीवजी परब, आपणही मनापासून नेहमी माझ्याबद्दल चांगलं बोलतात. जे बोलले नाहीत ते सगळे माझ्याबद्दल चांगलेच बोलतील अशी अपेक्षा ठेवूनच मी माझे भाषण संपवतो. मैडम, आपने देखील मेरे बारे में बहुत अच्छा बोला, आपके लिए भी धन्यवाद. वहिनी साहेब, आपलेही धन्यवाद. आणि सगळ्यांचे सर्वात आभार आमच्या धनंजय महाजनांचे. तुमच्यामुळे मी इथे आलो, अनेक दिवसानंतर वेंगुर्ला तुमच्यामुळे मी बघितलं, त्याबद्दल तुमचे आभार. देव करो तुम्हाला उदंड आयुष्य आणि तुम्हाला ज्या काय तुमच्या मनोकामना असतील राजकीय धरून ते सगळ्या पूर्ण व्हाव्यात, एवढीच या व्यासपीठावरून मी मनोकामना देवाचरणी ठेवतो, प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.